मस्त बुंदीच्या लाडूचा रवा टेक्स्चर आलाय। गोड खावंसं वाटतंय, चला तर बनवूया आज बुंदी न पाडता झटपट असे बुंदीचे लाडू। नमस्कार, मी स्नेहा, परब किचनमध्ये आपले स्वागत। बुंदी पाडून भरपूर खटखट असते आणि त्याला माणसंही भरपूर लागतात, पण मी आज जे लाडू दाखवणार आहे ते पटकन 10 मिनिटात होणार आहे। चला जाऊया परब किचनमध्ये। एक वाटी चणा डाळ आहे, ही आपण 2-3 तासासाठी भिजत घालायची आहे। स्वच्छ 2 पाण्याने धुवून मी ही आता 2 तासासाठी भिजत ठेवते। 2 तासानंतर आपली डाळ छान भिजलेली आहे। आता ही आपण निथळून घेऊया आणि ही आपल्याला आता थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायची। एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, जरा दरदरीत वाटायची आहे। ह्यामध्ये काही घालायचं नाही आहे, फक्त ही आपल्याला जाडसर अशी वाटून घ्यायची आहे। थोडासा पाण्याचा वापर करून मी हे जाडसर दरदरीत वाटून घेतलं आहे। हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। तुम्ही पाहू शकता किती जाड वाटलेलं आहे। एवढ्या पद्धतीचं आपल्याला जाड दरदरीत ही डाळ वाटून घ्यायची आहे। थोडे थोडे कण डाळीचे दिसले पाहिजेत। आता आपली डाळ जाडसर वाटून झालेली आहे। मी तिथे तेल तापत ठेवलं आहे। आता आपल्याला ह्या बारीक बारीक भज्या तळून घ्यायच्या आहेत। तेल आपलं तापलं आहे, आता मी अशा बारीक बारीक पसरट अशा भज्या काढून घेते। हे आपल्याला जास्त तळायच्या नाही आहेत, फक्त आता मी ह्या पलटी मारणार आणि 2 मिनिटाकरताच ह्या तळून घेणार आहे मी। आपल्याला एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत करायच्याच नाही आहेत। ह्या सर्व भाज्या मी पलटी मारून घेते, जेणेकरून त्याची दुसरी बाजू असेल तीही आपली थोडीशी शिजत जाईल। 2 मिनिटं झाली आहेत, त्या मी आता काढून घेते। आपल्याला इतपतच तळून घ्यायच्या आहेत या। ज्या वाटीने आपण चणा डाळ घेतलेली त्याच वाटीने मी साखर घेते। दोघांचं प्रमाण समान घ्यायचं आहे। आपण आता पाक करायचा आहे, त्यासाठी मी गॅस ऑन करते। 1 वाटी साखर घेतली आहे। आता त्याच्यात मी थोडंसं पाणी, फक्त साखर भिजेपर्यंत, म्हणजे पाव ग्लास, मध्यम आचेवर आपण गॅस ठेवला आहे। साखर आपली वितळली आहे। आता आपल्याला 1 तारी पाक करून घ्यायचा आहे। साखर आपल्याला सतत ढवळत राहावी लागते, कारण साखर लागू शकते आणि ते रंगही त्याचा चेंज होईल, म्हणून आपण ढवळत राहायचं आहे। आपला 1 तारी पाक झाला की गॅस बंद करायचा आहे। मंद आचेवरच हा पाक तयार करायचा आहे आपल्याला। आपण चेक करूया आपला पाक तयार आहे की नाही। ही बघा 1 तार येते आहे। आता गॅस बंद करूया। आपल्या सगळ्या भाज्या थंड झाल्या आहेत, पूर्ण थंड करूनच घ्यायच्या आहेत। आता ह्या आपण वाटून घेऊयात। आपण ज्या छोट्या छोट्या भाज्या तळलेल्या त्या आपल्या अशा वाटून झाल्या आहेत। त्याचा असा चुरा झालेला आहे। पूर्णपणे थंड करूनच वाटायचा, असा हा चुरा तयार झालेला आहे। पाकामध्ये मी हा ऑरेंज कलर घेतला आहे, एकदम 1 चुटकी घेतला आहे, तो आपण मिक्स करूया। तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण ऑरेंज कलर घातल्यावर आपल्या लाडूला छान असा ऑरेंज कलर येतो। ते सर्वत्र ढवळून घेऊया। आता ह्या पाकामध्ये आपण जो आपण भजीचा चुरा वाटला आहे तळलेला, तो घालायचा आहे। हा चुरा आता ह्यामध्ये छान मिक्स करून घेऊया आपण पाकामध्ये। पाक थोडा गरमच होता। यामध्ये आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम किंवा भोपळ्याच्या ज्या बिया असतात, त्याला मगज असं म्हणतात, त्याही बिया लावू शकता आणि वेलचीही टाकू शकता किंवा तुटी फुटीही टाकू शकता। तर हे थोडंसं थंड होऊ दे, मी असं पसरून ठेवलं आहे। ह्यामध्ये मी बदाम घालून घेते, सर्वत्र ढवळून घेऊया। वेलची आहे ती आपण वाटायची नाही आहे, ती अशी सोलून अशी चुरून घ्यायची। तिच्या ज्या बिया आहेत त्या वेगळ्या करायच्या आणि त्या आपण ह्या लाडूमध्ये सर्वत्र घालून घेऊयात। ती दाताखाली आली की छान लागते आणि त्याचा सुगंधही मस्त येतो। थोडंसं थंड झालं की आपण झटपट याचे लाडू वळवून घेऊयात। ही बघा आपसूक वेलची वर आलेली आहे। झटपट हे कोणी करू शकतं लाडू। अगदीच आपल्याला बुंदीचे लाडू खायची इच्छा झाली आहे। ही पण वेलची मस्त आपसूक वर आलेली आहे। अशा पद्धतीने मी हे सर्व लाडू वळवून घेते। मस्त बुंदीच्या लाडूचा रवा टेक्स्चर आलाय।
मुलांना झटपट असे नरम बुंदीचे लाडू तुम्हीही करून घाला आणि मला सांगा कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, परब किचन सबस्क्राईब सुद्धा करा. नेहमी खात राहा, हसत राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा.